Dear student, so last lecture discussing about the starting the new unit or chapter, unit third, photosynthesis, introduction, definition and structure of chloroplast have been completed. So today we will learn about the role of photosynthetic pigments, chlorophyll A, chlorophyll B, carotenoids and phycobilins. तर आज आपण या ठिकाणी फोटोसिंथेटिक पिगमेंट कुठले कुठले असणार आहे, त्यामध्ये डिफरंट वेवलेंथ टू ॲब्सॉर्ब फ्रॉम द डिफरंट लाईट रेडिएशन्स टू कन्वर्ट द केमिकल एनर्जी, द मेन रोल ऑफ द क्लोरोफिल पिगमेंट फ्रॉम द सिंथेसिस ऑफ द फूड. तर या ठिकाणी आपण पाहतोय की क्लोरोफिल पिगमेंटच्या साहाय्याने एक फोटोसिंथेसिस होतं आणि तिथून आपल्याला केमिकल एनर्जीमध्ये कन्वर्ट होणार आहे. So all the chemical energy are a most important factor from the physiological activity, biochemical activity to synthesize from the organic food formations. So number of enzymatic activity and to synthesize from different chemical compositions or different physiological activity, from example photosynthesis, respiration, transpiration, circulation, excretion, secretions. All the activities are most important from the development of the plant body or डिफरंट ऑर्गन्स टू डेव्हलपमेंट. तर या ठिकाणी आपण पाहतो आहे की याच्यामध्ये सगळ्यात रोल काय, फोटोसिंथेसिसचा रोल काय. फोटोसिंथेसिसचा रोल या ठिकाणी इम्पॉर्टन्स असणार आहे की त्याचं एनर्जी केमिकल एनर्जीमध्ये त्याचे कन्वर्शन होतं आणि केमिकल एनर्जीमध्ये कन्वर्शन झाल्यानंतर त्याच्यामध्ये बरंचसं बायोकेमिकल रिॲक्शन सिंथेसाइज होतं. त्याच्यामुळे त्या ठिकाणी प्लॅन्टची वाढ ही होत असते आणि ज्यावेळेस प्लॅन्टची वाढ होते त्यावेळेस त्या ठिकाणी फोटोसिंथेसिस होतं, रेस्पिरेशन होतं, ट्रान्सपिरेशन होतं, excretion, secretion, circulation. So all the parts are most important from the light. So lights are energy to provide throughout the environment. मी असं म्हणेल की या ठिकाणी लाईट शिवाय हे पूर्ण विश्व हे जगू शकत नाही, तर पूर्ण अंधारमय असू शकतं. फक्त सूर्यप्रकाश आहेत म्हणून उजेड येत अशातला भाग नाही आहे. तो सूर्यप्रकाश आपल्याला उजेड तर देतोच, पण त्याच्यासोबत आपल्याला जीवसुद्धा जीवदानसुद्धा त्याच्यामुळे अवेलेबल आहेत. पूर्ण सजीवसृष्टी ही फक्त सूर्यप्रकाश आणि सूर्यप्रकाशामुळेच त्या ठिकाणी सुरू आहे. फोटोसिंथेसिस इज अ फोटोबायोलॉजिकल रिॲक्शन्स विच इज मॉडिफाईड थ्रू ही ॲब्सॉर्प्शन ऑफ लाईट एनर्जी. द लाईट एनर्जी इज ॲब्सॉर्ब बाय फोटोसिंथेटिक पिगमेंट्स प्लांट्स. These pigments have a capacity to absorb the light of certain wavelength and reflect light of the other wavelength, imparting a different colors to pigments. These color of the specific pigment indicate the wavelength of reflected by the pigments. आता याच्यामध्ये काय दिलं आहे की जे आपण सप्तरंग म्हणतो, ताना पिनी पाजा म्हणजे तांबडा, निळा, जांभळा, हे जे कलर्स त्या ठिकाणी असणार आहे सप्तरंगाचे, याच्यातले काही जे रेड किंवा व्हायलेट कलर जर असणार आहे म्हणजे निळसर, तांबस किंवा लाल रंग जर असेल तर ते मात्र बरंचसं प्लांट्स हे ॲब्सॉर्ब करतात आणि बाकीचं राहिलेलं जे लाईट असेल तर तो मात्र या ठिकाणी रिफ्लेक्ट होत असतो. त्यामध्ये पहिलं आता क्लोरोफिल ए. Chlorophyll are the most important of abundant active pigments. These are green colored pigments. These are insoluble in water but soluble in fat and organic solvent. तर क्लोरोफिल हे काय एक इम्पॉर्टंट फॅक्टर्स आहे अबंडंट ॲक्टिव्ह फ्रॉम द प्रोटीन्स पिगमेंट्स. तर पिगमेंट त्या ठिकाणी जर असेल, लाईट पिगमेंट जर असेल तर ते मात्र या ठिकाणी सिंथेसाइज करतात, ॲब्सॉर्ब करतात. त्याच्यापासून पाण्यामध्ये मात्र ते इनसोल्युबल आहे, पण फॅट्स असणार आहे किंवा त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक सॉल्व्हंट जर असेल तर याच्यामध्ये लाईट जर असेल तर हा काय असणार आहे, सहज त्या ठिकाणी डिझॉल्व होऊन जातो, म्हणून आपण म्हटलं आहे सोल्युबल. ओके. दे आर प्रेझेंट इन अ लिपिड बाय लेअर इन अ थायलॉइड मेम्ब्रेन्स. आपण मागच्या वेळेस तुम्हाला डायग्राम सांगितली, डायग्राम काढूनही घ्या आणि पाठही करून घ्या. त्यामध्ये दिलं आहे बघा डिफरंट थायलॉइड मेम्ब्रेन्स. यामध्ये आपण पाहिलं की क्लोरोप्लास्ट, क्लोरोफिल पिगमेंट्स त्यामध्ये प्रेझेंट असणारे नंबर ऑफ ग्रॅन्युल्स, नंबर ऑफ स्टोमा अँड लॅमेला आर प्रेझेंट फ्रॉम द ऑल द थायलॉइड्स आर अटॅच फ्रॉम द लॅमेला. तर लॅमेलामध्ये आपण त्या ठिकाणी पाहतोय की बरेचसे रायबोझोम्स प्रेझेंट असणारे आणि जे त्या ठिकाणी
त्यांचे प्रोसेस त्या ठिकाणी रायबोझोम्स हे प्रोटीन्स फॉर्म्स करण्याचं काम करणार आहेत. त्याचसोबत आपण पाहतोय की थायलॉइड मेम्ब्रेन जर असेल तर ते मात्र लाईट ॲब्सॉर्ब करतात आणि त्याचे केमिकल एनर्जीमध्ये कन्व्हर्शन करत असतात. स्ट्रक्चर ऑफ डिफर ओनली इन वन ऑर टू फंक्शनल ग्रुप. द बेसिक स्ट्रक्चर ऑफ द क्लोरोफिल कन्सिस्ट ऑफ द पोरफायरिन रिंग ऑर फायटॉल टेल. बघा या ठिकाणी एक डायग्राम त्या ठिकाणी काढून ठेवलेली आहे मी. एक काईट म्हणजे पतंगासारखं त्या ठिकाणी चित्र तुम्हाला दिसतं. 4 जे कॉर्नर्स असणार त्या ठिकाणी नायट्रोजन, सेंटरला जर असेल मॅग्नेशियम आणि राहिलेले त्या ठिकाणी C55H72 आणि O5 यांची मात्र एक लॉंग अशी चेन त्या ठिकाणी तयार होते, त्याला आपण फायटॉल टेल म्हणतो. आणि पोरफायरिन रिंग आपण म्हणणार आहोत ज्यामध्ये मात्र तुम्ही पाहतात जसं पतंग असणारे पतंगाचे 4ही कॉर्नर म्हणजे या ठिकाणी एक प्रकारे तो पोरफायरिनचे आणि ज्या वेळेस त्यांचे टेल दिलेली असते तर त्याला आपण फायटॉल टेल असं म्हणतो. असं स्ट्रक्चर मात्र सो नंबर ऑफ फायटॉल रिंग लाईक स्ट्रक्चर्स ऑर chlorophyll pigments structure of kite like structures are present 1 grams. एका ग्रॅनम्समध्ये त्या ठिकाणी लॉट ऑफ द फायटॉल्स आर प्रेझेंट. पोरफायरिन रिंग्स अँड फायटॉल्स आर प्रेझेंट फ्रॉम द पिगमेंट्स कम्प्लिटली फ्रॉम द मॉलिक्युलर बेसिस. ते कशामध्ये फॉर्म्स असणार आहे तर मॉलिक्युलर फॉर्ममध्ये त्या ठिकाणी प्रेझेंट असणार आहे. द फायटॉल चेन्स अटॅच टू द 4 पायरॉल रिंग्स अँड डिफरंट अमंग द क्लोरोफिल इज ऑल्सो डिफर इन अ फंक्शनल ग्रुप present on 1 or 2 pyrrole ring. Chlorophyll A contain CH3 group, chlorophyll B contain CHO group. Instead CH3, and there are 7 types of the chlorophylls. Chlorophyll A is C55H72 O5 N4 Mg. Chlorophyll B is C55H70 O6 N4 Mg. या पद्धतीने त्यांचं ते रिंग असणार आहे, त्याला आपण क्लोरोफिल्स असं म्हणतो. सो डिफरंट टाईप ऑफ द पिगमेंट्स आर प्रेझेंट. बघा याच्यात ते एक चार्ट त्या ठिकाणी मला खाली दिलेला आहे. त्या चार्टमध्ये तुम्ही एक चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी शो करू शकतात, पाहू शकतात. एक पहिल्या कॉलममध्ये त्या ठिकाणी दिलेले तुम्हाला पिगमेंट्स, सेकंडमध्ये असेल डिस्ट्रीब्युशन ऑफ द प्लांट किंगडम, थर्डमध्ये असेल वेवलेंथ आणि ॲब्सॉर्प्शन. आता या ठिकाणी क्लोरोफिलची एक मोठी लिस्ट दिलेली तुम्हाला त्या ठिकाणी. क्लोरोफिल ए, क्लोरोफिल बी, क्लोरोफिल सी, क्लोरोफिल डी, क्लोरोफिल ई, बॅक्टेरिया क्लोरोफिल अँड बॅक्टेरियोविरिडिन्स. आता डिस्ट्रीब्युशन ऑफ प्लांट किंगडम कुठल्या कुठल्या प्लांट्समध्ये ते प्रेझेंट असणार आहे. क्लोरोफिल ए आर प्रेझेंट इन युनिव्हर्सल्स इन ऑल फोटोसिंथेटिक ऑर्गॅनिझम्स एक्सेप्ट द इन बॅक्टेरिया. सो नियर अबाउट फ्रॉम 650 to 700 नॅनोमीटर ब्ल्यू रेड वेवलेंथ आर ॲब्सॉर्ब. साधारणतः त्या ठिकाणी मात्र त्यांचे जे वेवलेंथ असणार आहे हे मात्र 650 ते 700 नॅनोमीटर वेवलेंथ हे ॲब्सॉर्ब करणारे पार्ट जर असेल तर ते मात्र मोठे जे प्लांट्स असेल याच्यामध्ये ते प्रेझेंट असतात. ओके. त्यानंतर सेकंड असेल क्लोरोफिल बी, हायर प्लांट्स अँड 2 क्लासेस ऑफ अल्गी, क्लोरोफायसी अँड इग्लुनोफायसी. तर यामध्ये आपण अल्गीचा जो मोठा ग्रुप आपण पाहतो की क्लोरोफायसी आणि इग्लुनोफायसी जर असेल तर याच्यामध्ये सो दी आर फ्लोटिंग ऑन द वॉटर सरफेस. सो डिफरंट टाईप ऑफ द क्लोरोफिल पिगमेंट्स आर प्रेझेंट. सो नियर अबाउट द 435 and 645 nanometer in a wavelength are absorbing. Then third is the chlorophyll pigment C, major pigment of the phycocytes, Phaeophyceae and Cryptophyceae. तर generally these are present from the blue and red regions are present. For example, marine algae. Then next is the chlorophyll D, major pigments of the rhodophyceae. रेड algae मध्ये त्या ठिकाणी आपल्याला दिसतात. इट इज अ ब्ल्यू अँड रेड कलर्स आर ॲब्सॉर्बिंग. सो व्हेरी लो वेवलेंथ आर अवेलेबल फ्रॉम द अंडर द वॉटर सरफेस. पाण्याच्या पृष्ठभागाच्या खालच्या साईडला त्या ठिकाणी ते उगवतात. बट मोस्ट ऑफ द लाईट आर रिफ्लेक्ट फ्रॉम द वॉटर सरफेस. पाण्याच्या सरफेसला त्या ठिकाणी स्पर्श झाल्यानंतर बरेचसे वेवलेंथ जर असेल तर ते मात्र रिफ्लेक्ट होतात. मात्र थोडंसं जे लाईट असेल तो मात्र समुद्राच्या तळाशी जातो, त्या ठिकाणी ते डेव्हलपमेंट होतात. कमी सूर्यप्रकाशामध्ये सुद्धा त्या ठिकाणी उगवतात. म्हणून या ठिकाणी वेवलेंथ जर असेल तर ते मात्र थोडं जरी कमी मिळाले तरी मात्र ते स्पीसीज हे जिवंत राहू शकतात. क्लोरोफिल ई, जॅन्थोपायसी, ब्ल्यू अँड रेड. बॅक्टेरिया क्लोरोफिल, पर्पल सल्फर बॅक्टेरिया.
ingredient regions of 890 to 910 नॅनोमीटर इन वेवलेंथ. साधारणतः त्या ठिकाणी आपण पाहतोय की 890 ते 910 नॅनोमीटरवर ते त्या ठिकाणी ग्रो करणार आहेत. बॅक्टेरियाविरडेन ग्रीन सल्फर बॅक्टेरिया इन्ग्रेडियंट रिजन्स IR रिजन्स, म्हणजे या ठिकाणी आपण पाहतोय की वेगवेगळ्या वेवलेंथवर त्या ठिकाणी ते ग्रो करणार आहे. द नेक्स्ट इज त्या ठिकाणी आपण पाहतोय फंक्शन ऑफ क्लोरोफिल्स. फंक्शन ऑफ क्लोरोफिल्स. फंक्शन ऑफ क्लोरोफिल्स. Chlorophylls are main photosynthetic pigments. Chlorophyll A is a reaction center of the pigment system. Chlorophyll A is called as the essential pigment. Chlorophyll A मध्ये रिॲक्शन करण्यासाठी क्लोरोफिल A हा इम्पॉर्टंट फॅक्टर असणार आहे आणि त्याचा उपयोग जर असेल तर ते मात्र फूड फॉर्मेशनसाठी म्हणा किंवा फोटोसिंथेसिससाठी इम्पॉर्टंट असणार आहे. अदर क्लोरोफिल्स आर एसेसरी अँड ॲडिशनल पिगमेंट्स, आणि बाकीचे जर असेल तर ते मात्र एसेसरी असणार आहे, काही जर असेल ते ॲडिशनल असणार आहे. जे काही एसेसरी असेल सो रिसीव्ह फ्रॉम द लाईट एनर्जी फ्रॉम द कॅरोटेनॉइड्स अँड ट्रान्सफर फ्रॉम द क्लोरोफिल ए. काही जर असेल तर ते मात्र लाईट ॲब्सॉर्ब करतात आणि कॅरोटेनकडे त्या ठिकाणी सप्लाय करायचं काम करतात. म्हणजे एसेसरी आणि ॲडिशनल हे दोन्ही मात्र, म्हणजे ॲडिशनल जरी असेल तर तेही त्या ठिकाणी तेच काम करणार आहे. जनरली त्या ठिकाणी ते फक्त लाईट घेतात दुसऱ्याकडे पाठवण्याचं काम करतात, हे देखील त्या ठिकाणी त्यांचं काम हे इम्पॉर्टंट असणार आहे. क्लोरोफिल्स शोज अ फिनॉमिनन ऑफ इन्फ्लोरेसेन्स, that is they absorb light at a lower wavelength and emit it at a longer wavelength. Hence chlorophyll hold light energy for a longer time and help in its conversion into the chemical energy. Helps into the conversion into the chemical energy. त्याचे जर वेवलेंथ असेल ते एमिट होतात, ॲब्सॉर्ब करतात आणि त्याचं होल्ड करून घेतात, लाईटमध्ये कन्वर्ट करतात, केमिकलमध्ये कन्वर्ट करतात लाईटचं, आणि ते मात्र स्टोअर करून घेतात. ओके. द नेक्स्ट पॉईंट फ्रॉम द कॅरोटिनॉइड्स. सो नेक्स्ट व्हिडिओ आर कंटिन्यू. ओके.